ए अनिता अनिता बिगिन यो हिरो येला बिगिन यो अगेरा तियात्र अगं तिघा तियात्र पार घाल तिघा हिरो राहते तिघा सेल्फी काढाय बाहेर हिरो ओय ओळलो हिरो सारखो ओय ओ ये हिरो आजो पातेंगे ना ओ हिरो अगं तू किती समजता तू इतक्यात बरोयला तू दूर मोड्या येतो तूक लागून चालवत म्हणून ए हिरो लागून तुगे हाऊसफुल आहे त्याची आणि हाल 3 तारखे आणू तोय जाऊन चाललो मुझ पकड घेऊ नका 3 तारखे हा तो तुक लागून चालतलो आणि आर्टिस्ट आहे कोच नाही आर्टिस्ट आहे कोई लाव मागे दुसरे पहिला स्माइल प्लीज उठा आणि बसताना